नमस्कार, मी शेतकरी पुत्र अशोक वैभट महान मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करीत आहे। परत एकदा आपण सरांच्या शेतीमध्ये आलो आहोत। सरांनी एक यंत्र खरेदी केलं आहे की नेमकं या यंत्र संदर्भात यंत्र काय काम करतं त्या संदर्भामध्ये हा शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवायचा आहे की जे शेतकऱ्यांकडे 10 एकर 5 एकर माळवा असेल किंवा अद्रक करीत असतील किंवा त्या ऊसामध्ये पण चालतं सर, आहे ना, ऊसामध्ये पण हे तुमच्या उपयोगाचं आहे की याच्यापासून फायदा काय होऊ शकतो की नेमकं आपलं मनुष्यबळ किती लागतंय आणि हे यंत्र घेतल्यापासून मनुष्यबळ किती कमी होते, जो रोजगार आपल्याला किती कमी लागू शकतो। तर या संदर्भामध्ये थोडीशी छोटीशी माहिती घेणार आहेत। एक 5 ते 10 मिनिटाचा व्हिडिओ होईल, शेवटपर्यंत पाहायला विसरू नका। आणि जे बी नवीन आपल्या चॅनलवर आले असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असे नवीन व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवणार आहोत। तर थोडक्यात माहिती घेणार आहोत। आपल्यासोबत आहेत ढास अक्षय सर यांची। आपण अद्रकीच्या शेती संदर्भामध्ये पाठीमागे व्हिडिओ बनवला आहे। टोमॅटोची त्यांची टोमॅटो शेतीची माहिती दिली आहे, प्लस त्यांचा शेत तलाव सगळी सिस्टम आपण दाखवली आहे की ते कशा पद्धतीने आपल्या शेतीतून उत्पन्न काढतात। तर त्याच संदर्भामध्ये सरांनी एक यंत्र खरेदी केलेलं आहे आणि त्याची थोडक्यात माहिती आपण प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहोत आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून। तर आजच सबस्क्राईब करायला विसरू नका। ठीक आहे सर, तर यंत्राचं नाव काय सर? या पॉवर ट्रेलर कशासाठी यूज करू शकतो आपण याचा? आपण ऊसात यूज करू शकतो, फळबागेत स्पेशल, म्हणजे आम्ही अद्रकीसाठी हा खास घेतला। स्पेशल अद्रकीसाठी नेमकं कशामुळे नेमकं ह्याची भाषा तुम्हाला ह्याची आवश्यकता का भासायला लागली, नेमकं काय कारण? अद्रक हा विषय म्हणलं की 9-10 वर्ष 9-10 महिन्याचं पीक येतं। बरोबर आहे। खुरपण बहुत हा खर्च जास्त असतो। बरोबर आहे। ते खुरपण वाचण्यामुळे आपण हा यंत्र खरेदी केला। हा यंत्र खरेदी केला म्हणजे खुरपणीला जे लेबर लागतंय आणि लवकर काम पण होत नाही। लेबर तर लागतेच पण काम टायमिंग मध्ये होत नाही, त्यात मध्ये पाऊस वगैरे सगळ्या गोष्टी ज्या पिकाला भेटायच्या ते भेटत नाही। ही गोष्ट असल्यामुळं पिकामध्ये काही इफेक्ट होतोय का ह्याने चालवल्यानंतर? समजा अद्रकीचे मुळ्या असतील किंवा काही पिकाला इफेक्ट करते का? नाही, पिकाला काहीच इफेक्ट करत नाही, उलट माती लावायचं काम मस्त होतंय आणि तण पण सगळं रोटावेटरने असं सगळं खुरपल्याच्या वरचं होतं, रान भुसभुशीत होतं, रान भुसभुशीत होतं आणि पीक पण असं फोर्स मध्ये येऊ शकतं समजा। त्याच्यामुळे काही साईड इफेक्ट पिकासाठी काही साईड इफेक्ट नाही, तर उलट फायदा। ठीक आहे, अतिउत्तम आहे। मजूर सर थोडंसं ट्रायल करून दाखवता की कशा प्रकारे तुम्ही चालवता, नेमकं कसं यूज होतं? थोडं चालू करून दाखवा शेतकऱ्यांना। मी तिथपर्यंत दाखवतो सर, तुम्ही थोडं ट्राय करून दाखवा, व्हिडिओ घेतो। ओके, सर्वजण पाहू शकता अशा प्रकारे अद्रकीचं काम करीत आहे। ते पहा, अशा पद्धतीमध्ये पूर्ण प्रोसेस ते करत आहे। खूप उपयोगाचं आहे। ठीक आहे, अशीच नवीन माहिती आम्ही आपल्यासाठी दररोज घेऊन येणार आहोत। आजच आपल्या महान मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। जय जवान जय किसान, धन्यवाद।